आता तुम्ही सगळे जसे बसलाय त्याला काय म्हणतात? हा आणि त्याला संस्कृत मध्ये म्हणतात श्रृंखला. काय म्हणतात सांग? शृंखला. थांबा थांबा थांबा, अजिबात दंगा करायचा नाहीये हा. अभ्यास म्हणजे मजा असते. भानगडच आहे समजी. चल गड्या, डोळ बंद करून चलात. हे देवा, आणि साखरेलाच इंग्लिश मध्ये काय म्हणतात? आता मी तुम्हाला कोडी घालते, बघूया कोण कोण उत्तर देत आहे ते. सुरू करूया. चटचट सांगा हो, पटपट सांगा. चटचट सांगा, पटपट सांगा, उत्तर मला सांगा, याचे उत्तर मला सांगा. जमेल रे, सोप्प आहे एकदम. ऐकून तर घ्या. झाडावरती बसले होते एकूण पक्षी दहा. झाडावरती बसले होते एकूण पक्षी दहा. दोन उडाले, दोन पळाले, उरले किती सांगा. आता उरले किती सांगा. सात. लाव का? हाँ. असाद लाव ना? आता काय करायचे? आता पण ड्राय स्टफिंग दुसरं. काय करणार आपण त्यात? आपण ह्याच्यात मेयोनीज न टाकता बाकीचे सगळे साहित्य टाकायचे. अच्छा, हे सगळं. रितू, माझा तर विश्वासच बसत नाहीये. म्हणजे अगं बहिणी आमचं लग्न व्हावं म्हणून किती प्रयत्न करत होते आणि ते सगळं करताना ती शिवच्या आम्हाला माहिती पुरवते. नाही, मला नाही वाटत. गौरी, खूप चांगली आहेस गो, म्हणून तुला सगळं जगच चांगलं दिसतं. पण शिव उगाच बोलला असेल का? त्याच्यावर विश्वास नाहीये का तुझा? शिववर पूर्ण विश्वास आहे मी तुम्हाला. पण तो आता हे जे काही करतोय ना, म्हणजे निशा बहिणीसमोर त्या राधिका सोबत फिरण्याचं नाटक वगैरे, ते त्याचा काही उपयोग होणार नाहीये. अगं असं कसं म्हणतो? अगं निलिमा, जतीन बहिणीचा कॉल आहे. हो माहितीये, रिसीव कर ना. अगं बघ, कट झाला. आता तू रिसीव केला नाहीस म्हणून ते माला करतील. अबं पुन्हा आला बघ, घे बघू.
एक ना एक दिवस घडणारच होतं. आता मला कळलं तुम्ही 2 दिवस झाले काय सांगत होता ते. बनू हे संकेत असतात आणि हे ठरवून येत नसतात. मी बाहेर तुमची वाट बघते.